नसरापूर अत्याचार प्रकरणामध्ये पीडित चिमुकलीचे कुटुंबीय आक्रमक झालेले आहेत। आज संध्याकाळी मूक मोर्चा काढण्यात येणार आहे। सर्व पालकांनी मोर्चामध्ये सहभागी होण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे। बालगंधर्व रंगमंदिर ते सावरकर भवनापर्यंत मोर्चा काढला जाणार असून नराधमाला फाशीची शिक्षा द्या अशी मागणी सुद्धा केलेली आहे। 5 वाजता बालगंधर्व चौक ते स्वातंत्र्यवीर स्मारक पुतळा इथे एक मूक मोर्चा, शांतता मोर्चा याचं नियोजन आपल्या विविध संघटनांनी केलेलं आहे। तर सर्व आई वडिलांना मी हात जोडून विनंती करतो की जास्तीत जास्त संख्येने या मूक मोर्चासाठी उपस्थित राहून जास्तीत जास्त निषेध नोंदवावा, यासाठी सगळ्यांनी एकत्र यायचं आहे। अशा नराधमांना कठोरात कठोर कारवाई व्हावी